खूप उन्हाळा आहे आणि आज मी जी रेसिपी दाखवणार आहे त्याच्यात तुमचे 3 फायदे होणार आहेत। ते म्हणजे काय, कळिंगड आणण्यापासून आणि कसं विकत घ्यायचं आणि नंतर घरी आणल्यावर ते कसं कापायचं ते सुद्धा हां, आणि त्याच्यानंतर त्याचं ज्यूस आणि शेवटला म्हणजे मुलांसाठी खास असं आईस्क्रीम। कळिंगड हातात बघून तुम्हाला वाटलं असणार की कळिंगडचं आज परब किचनमध्ये काय दाखवणार, तो दाखवणार आहे आईस्क्रीम। पण त्याआधी मी थोडी माहिती सांगणार आहे की कळिंगड बाजारातून कसं आणावं। आता हे कळिंगड असं हातात उचलायचं, असं वाजून बघायचं, जो टक टक आवाज आला पाहिजे, टक टक कसा, आणि दब दब आवाज आला तर ते कळिंगड खराब असं नाही हां, ते आपण 3-4 दिवस ठेवून द्यायचं, मग ते बरोबर पिकतं आणि तेही छान लागतं। कळिंगडचा देठ आहे ना, तो असा बघायचा, तो असा सुकत जातो, जसं कळिंगड आत पिकत जातं तसं। आणि या देठाजवळ जास्त असं डार्क ग्रीन, कळिंगडमध्ये भरपूर प्रकार असतात, भरपूर म्हणजे 3-4 तरी असतातच, रेषा रेषाचं, पूर्ण डार्क ग्रीन, गोल असं, हे उभं अंड्या आकाराचं, असे 3-4 प्रकार असतात। तर आपण प्रथम घेतेवेळी मी सांगितलं तसा आवाज बघायचा, हाताला जड लागतं की नाही बघायचं, आणि देठाजवळ पाहायचं, देठ असा सुकलाय म्हणजे कळिंगड मस्त गोड आहे। दुसरं तेही नाही, जर तुम्हाला देठ नसेल, तुटतो कधी, तर तेही नाही समजलं, तर हा जो डाग येतो, हा डाग ग्रीन असतो किंवा पिवळा असतो, नंतर हा जरा असा लाल लाल होत जातो, म्हणजे ऑरेंजसारखा होत जातो, त्यानेही आपण समजायचं की आपलं कळिंगड आतमध्ये छान लाल आणि पिकलेलं आहे। तर बाजारात खूप सारी कळिंगडं येतात आणि ते गाडीवर असे घेऊन उभे असतात कळिंगडं, आणि ती कळिंगडं तापलेली असतात उन्हात, म्हणून आणल्या कधीच कळिंगड खायचं नाही, ते आणल्यावर फ्रीजमध्ये ठेवायचं, कापून ठेवलं तरी चालेल जागा होत नसेल, किंवा अख्खं ठेवलं तरी चालेल। आणि अगदीच तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवलेलं नाही खायचं आहे तर तुम्ही ओला कपडा करा आणि तो गुंडाळून ठेवा, अर्धा-1 तासानंतर ते कळिंगड थंड होईल। आईस्क्रीम करायचं आहे, त्यामुळे काय शेप वाईज मी तुकडे कापणार नाही, मधोमध 2 सलग तुकडे करून घेणार आहे, जरा व्यवस्थित, नाही तर हात कापला। हो, सुरीला माझ्या धार आहे आणि सुरी एकीकडे जाते आहे, कारण हातापेक्षा मोठा आहे ना कळिंगड। बघूया तुम्ही सांगितलेल्या टिप प्रमाणे तुमचं कलिंगड लाल निघतं का? हो। अरे वा, हे तर भरपूरच लाल निघालं। मग आहे की नाही रसरशीत। मग पुढच्या वेळेला मार्केटमध्ये जाताना कलिंगड घेताना या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा। हो, कराव्याच लागतील, तरच तुम्हाला मस्त कळिंगड खायची मजा येईल। पचपचित कलिंगड छानही नाही लागत ना? हो, पचपचित असतं किंवा रवाळ असतं, त्याची टेस्ट छान नाही लागत, पण तरी पण ते कळिंगड तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून असं ज्यूस करू शकता किंवा आईस्क्रीम। फेकून अजिबात देऊ नका। हो, लोकांनी सांगितलेलं आहे, आपल्या जुन्या लोकांनी, खाऊन मातावं टाकून मातू नये। बरोबर, जरा सुरी बाजूला ठेवा। आता सुरी बाजूला कशी ठेवणार, मला कापायचे आहेत, पीस करायचे आहेत, आईस्क्रीमला काय असाच ठेवू? तुकडे पाडा, बिया काढा। जर तुम्हाला बिया काढायच्या नसतील, कंटाळा आलाय, तर आपल्याला ह्याचा पल्प बियांसकट वाटायचा आणि तो गाळणीने किंवा कपड्याने गाळून घ्यायचा। नको एवढे कष्ट नको। आता तुम्हाला पटापट जो करायचा आईस्क्रीम, आता मला तर पटापट करायचा आहे। माझा मुलगा बघितला तुम्ही कसा करून आईस्क्रीम खात होता, त्याला जराही थार होत नाही। कसं आहे डुडू, पाहिलं किती मजेत खातोय ते, सारखं फ्रीजमध्ये ठेवलं, मम्मी झालं काय करत बसतो। किती तास लागतात? फ्रीजच्या कूलिंगवर पण आहे, पण 6 तासात आईस्क्रीम होतं, माझ्या फ्रीजमध्ये तरी 6 तास आईस्क्रीम लगेच होतं, 6 तासाने। आता मी असे तुकडे करून घेतलेत आणि मी अशा या सुरीने बिया, मुलीला सांगते काढ म्हणून, मला कंटाळा येतो बिया काढायचा, अशी सुरी घुसवली की अशा ती काढून देते मला, नाहीतर मी सरसकट अगदी ज्यूस वगैरे काय आईस्क्रीम करायचं असेल तर सरसकट अशा काढल्या की बिया निघतात। मग ह्याचे पीस करून साला अशा काढून घ्यायच्या। मुलीकडे फक्त मी बिया काढायला देते, तिला हे जमत नाही, सुरी मी, ती लहान आहे ना, तिच्या हातात सुरी वगैरे मी द्यायचा प्रयत्न करत नाही, पण आपल्याला असा काढून घ्यायचा। हे पण जे राहिलं आहे ते सुद्धा काढून घ्यायचं सुरीने। पण बघा तुम्ही ह्याच्यात सफेद भाग आहे जरा कमीच आहे, काय काय ह्याला जास्त असतो, आणि तो जास्त भाग असला ना तोही मी टाकत नाही, त्याची आम्ही तुटीफुटी नक्की दाखवणार परब किचनवर। आता मी तुम्हाला बिया काढून तर दाखवल्या, आता हे आपल्याला असे एवढे मोठे मोठे पीस करून वाटून घ्यायचं आहे, तोही भाग मी सोडत नाही आहे। हे पहा,
पण हे छान कलिंगड मिळालं आहे. कलिंगडमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं. हो, उन्हाळ्यात म्हणून हे कलिंगड जास्त खावं. ज्याला सुरीची प्रॅक्टिस आहे त्याला जमतं, नाही तर आपण हळूहळू आपण करायचं. ही आयडिया बरी ना. थोडंसं कापा, वरून कापा आणि पीस काढा. आता हे जे मी अर्ध्या कलिंगडाचे तुकडे करून घेतले आहेत, ह्यातल्या बिया मला शक्य जमल्या तेवढ्या मी काढल्या आहेत, पण ह्यात राहिली तरी आपण ते ज्यूस गाळून घेणार आहोत. तुमच्याकडे मोठं मिक्सरचं भांडं असेल तर पूर्ण राहतील तुमचे ते पीस. मी छोट्या भांड्यातच जे रोजचं वापरते तेच घेतलं आहे. त्यात मी 3 पुदिन्याची पानं टाकते आणि कलिंगड गोड आहे. मी जरासा तुकडा खाऊन बघितलेला म्हणून मी 3 चमचच साखर टाकते आणि चिमूटभर मीठ. आता मी एक झाडी घेतली आहे. तुम्ही चहाची सुद्धा गाळण घेऊ शकता आणि डायरेक्ट ग्लासात गाळू शकता, पण आपल्याला ज्यूससाठी हवं असेल तर डायरेक्ट ग्लासात गाळायचं. असं चमच्याने आपण सगळं कलिंगडाचा जो पल्प आहे तो खाली जरा घट्टच झाला आहे. नंतर आपण त्याच्यात थोडंसं पाणी घालूया. बिया तर मी सगळ्या काढल्या होत्या, पण एखाद दुसरी राहिली असेल तर ती अशी आपल्याला दिसते. ही बघा. आणि हा पल्प मी सगळा खाली गाळणीने गाळून घेतला आहे. थोडाही शिल्लक नाही राहिला आहे. हे आपलं आता आईस्क्रीमसाठी तयार आहे. त्यामध्ये तुम्ही कंडेन्स मिल्क घालून सुद्धा 2-3 चमचे आपली कुल्फी छान होते. मी नाही घालत आहे. आपण फक्त साधं आणि झटपट पटकन कसं होतं आहे ते पाहतो आहे. मी त्यामध्ये कलिंगडाचेच तुकडे आहेत ते घालते आहे. आता हे ढवळून आपण, माझ्याकडे कुल्फीचा मोल्ड आहे. तुमच्याकडे कुल्फीचा मोल्ड नसेल तर तुम्ही ही कागदाची जी छोटी ग्लास आहेत तीही वापरू शकता. ह्यातूनही सहज कुल्फी आपली बाहेर येते. नाहीतर माझ्याकडे हा प्लॅस्टिकचा मोल्ड आहे. ह्याच्यामध्ये आपण कुल्फी करणार आहोत. आता ह्यामध्ये आपण हे ढवळून, हे जे मध्ये मध्ये आपण कलिंगडाचे छोटे छोटे त्रुटी फ्रुटीसारखे काप टाकले आहेत ना, ते मध्ये आले ना की छान लागतात. वरपर्यंत नाही भरायचं ना? वरपर्यंत नाही भरायचं, कारण आपण त्याच्यामध्ये त्याचं झाकण पण लावणार आहोत आणि ती काठी घालणार आहोत. मग ते आणखीन वर येणार. थोडा 1 चमचा कमी ओतायचं. छोट्या चमच्याने घेते कारण बाहेर जास्त पडू नये. मोठा चमचा घेतला तर आपलं ते भांडं आहे ते जरा बाहेर पडेल आणि ते छान दिसणार नाही. हे झाकण आहे, हे अशी लावलीत तरी चालेल आणि त्याच्यामध्ये ही खालपर्यंत किंवा अशी. आता हे आपण 6 तासासाठी वरती फ्रीझरमध्ये ठेवून देऊया. त्या मोल्डमध्ये टाकून हा थोडासा उरला आहे तर माझ्याकडे ही काही ग्लास आहेत त्याच्यामध्ये मी दाखवते. आता ह्याच्यामध्ये तुम्ही म्हणाल हा कसा काढणार, ह्याच्यामध्ये काठी नाही, तर आपल्याकडे आईस्क्रीमच्या काट्या असतात किंवा तुमचे छोटे छोटे चमचे असतील तेही सुद्धा घालू शकता तुम्ही. आता हे आपण असा कॉईल पेपर घ्यायचा आणि पूर्ण असं दाबून घ्यायचं. कारण असं जर दाबलं नाही ना तर बर्फाचं पाणी ह्याच्यात जातं, म्हणून हे असं दाबून घ्यायचं. आणि ह्याला तिथेच सुरीने एक खड्डा पाडायचा आणि तुमच्याकडे छोटा चमचा असेल तो घातला तरी चालेल किंवा तुमच्याकडे काठी असेल आईस्क्रीमच्या त्या घातल्या तरी चालेल. मी ह्या सर्व ग्लासांना आता मी सर्व ग्लासांना हा कॉईल पेपर लावून घेते. छोटे छोटे तुकडे करून घेतले होते मी. तो असा दाबला कडेने की त्याच्यामध्ये बर्फाचं पाणी आपलं जाणार नाही. असं पकडायचं आणि सुरीने थोडासा असा टोक घुसवायचं. आणि ही माझ्याकडे आईस्क्रीमची काठी आहे ती अशी घालून ठेवते. मस्त उभी राहिली म्हणजे आपल्याला आईस्क्रीम काढायला अलगद होईल. आणि आमच्यासाठी मी ज्यूस दाखवते. आता त्याचे घट्ट आपण जे वाटलं ना त्याचं मी आईस्क्रीम करणार आहे आणि ह्याचं मी ग्लासभर ज्यूस करणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा पुदिना आणि आपल्याला ज्यूससाठी साखर थोडीशी, पुन्हा थोडंसं मीठ. ज्यूससाठी तयार आहे.
सब्जा ह्याच्यातही तुम्ही भिजत घालू शकता किंवा वेगळा जर तुम्ही 2 चमचे पाण्यात भिजत घातला तरी चालेल. मस्त असा पुदिन्याचा सुगंध सुटलाय. हे 6 तासानंतर मी फ्रीजरमधून काढलंय. मस्त अशी बाष्प तयार झाल्यात. आता हे असंच काढायला गेलं तर निघणार नाही. मग ह्याच्यासाठी काय करायचं, पाणी घ्यायचं परातीमध्ये आणि त्यात असं हे बुडवायचं. पूर्ण पाणी इथपर्यंत लागलं पाहिजे. आता एवढ्या साईजचं तर टोप तर नाही आहे आपल्याकडे. ह्या दोघांची झाकणं आहेत ना, माझी मुलं जी आहेत ना त्यांनी गॅलरीतून खाली फेकली, त्यामुळे ह्या दोघांना झाकणं नाहीत. नाही तर तुम्ही म्हणाल हे काय असं ओपन सारखं दिलेलं आहे, ते असं फिरवून बघायचं. बघा, जेव्हा आपण काही करतो आणि ते आईस्क्रीमचा मोल्ड असू दे की केकचा, जी वस्तू बाहेर आली ते जो आनंद होतो ना तो मस्तच. हे ग्लासातलंही सहज निघतं. ह्याला आपण पाण्यात नाही ठेवणार. हे असं हाताने असं असं केलं ना, ते बघा वरच आलं पटकन. मस्त ना. आपल्याकडे जर साचा नसेल किंवा आईस्क्रीमचा मोल्ड नसेल तर हे बरं, हे आपले चहाची ग्लासं असतात कशा कार्यक्रमाला आपण आणलेली. हे आता तिला हवं आहे, नुसती हे करत राहिली. हात माझा ओढते आहे बघा. तो बघतोय. तो बघा कसा लाजला आणि लपला. ह्याला नको आहे का? त्याला हवं आहे, तो काय लाजतोय. पण टायगरला पण हवं आहे. टायगर, टायगरची माझ्या ॲक्शन बघा. ते घे घे घे, तू पण घे. हां असं. अरे दोन्ही दिला? नाही, एकच दिलं. खाली ते पडेल ना म्हणून तिला ग्लास दिलाय. मुलांसोबत आम्हालाही आता खायची भरपूर इच्छा झाली आहे. हे बघा, मी जास्त वेळ पाण्यात ठेवलं तर ह्याला मस्त सेफ आलाय. आता आपण तो मोल्ड काढून घेऊया पाण्यातून. आता हे तुम्हाला दाखवण्यासाठी काढले आहेत, पण हे जास्तीत जास्त एक मी आणि एक सरोजच खाणार आहे, बाकी मुलंच फस्त करणार आहे. उन्हाळा स्पेशल रेसिपीमध्ये तुम्ही आज पाहिलात कळिंगणाचा ज्यूस आणि आईस्क्रीम. तुम्हीही नक्की करा. आणि हो, परब किचन लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नेहमी हसत राहा, खात राहा आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत राहा.